तर नमस्कार, माझं नाव आहे श्रीरंग निलेश सोनकर. हसताय ना, हसतच राहावा. तर आज आहे ना, आमच्या टीचर बोललेल्या की आहे ना, पॅरेंट्स डेसाठी कॉम्पिटिशन आहे, पण आज पावसामुळे सुट्टी दिली, त्याच्यामुळे आज मी घरी बनवते. तर चला आपण बघूया. तर पहिलं मी ह्याला असं कलर घेऊन घेतले, बघा 3 स्टिक्सला करून घेतलं. अजून आपल्याला हे सगळे स्टिकला करायचे आणि 4 स्टिकला ठेवायचे. करूया. आणि इथे नाही करायचे, ते बेडवर लागते. ते कर. तर बघा, मी असं करून बघितलंय. आता मी स्टिक करायला घेतो. तर चला आपण बघू. तर ते चुकीचं झालं जरासं तिथे, तर आता मी परत करतो. तिथे आपल्याला सगळे रंगवून एकत्र केले स्टिक. क्रियॉन कलर घ्या, नाहीतर मग तुम्ही घेऊ शकता आपण कलर, म्हणजे काय बोलतात, ऑइल पेस्टर नाही, ते वॉटर कलर. तर हे बघा, आता याला सुकू दे, मग आपण नंतर दुसरी. मग आपण ह्याला ह्याच्याने हे पण करूया. आपण ह्याच्यानंतर डेकोरेशन पण करूया. मग आपण हा वाला फॅमिली फोटो लावणार आहे. हा बघा, फॅमिली जुना आहे, तर आम्ही छोटा होतो. आता पण मी छोटाच आहे. पहिले ना ती खालची पट्टी लावून घे. थांब. श्री, अरे बाळा, अरे पहिले मम्मी थांब ना. तो गम ठेव हातात. गम ठेव हातात. इथे लावून दे. सुकू दे. इथे लावून दे ती दुसरी पट्टी. इथूनच येईल ना. इथे खालची उगाचच लावलं, इकडे.
आता आपण आहे ना ह्याला डेकोरेट करूया. मग त्याच्यानंतर आहे ना मग आपण इथं ह्याला असं डेकोरेट करूया. मग आपण त्याच्यानंतर आहे ना आपला हा फॅमिली फोटो लागणार. दाखवते मटेरियल. हे आपलं मटेरियल आहे, स्टिकी मटेरियल. असं मी लावू, असं लावू, असं ते निघत नाही. ते काढून चिटकायला कसला आलेला रे. हा वाकू नकोस. काय पडलं झाड? झाड पडलं. आई शपथ. कसला आवाज आला ना जोरात. झाड पडलं. नाल्यातून वाहून जाईल. तर आता आपण याला नीट सुकू देऊया, नंतर मग ते परत निघेल. इथे काय नाही चिटकवणार आहेस. नाही ते चिटकवणार आहे. मी आता इथे चिटकवतो. हां बाई, मी इथे चिटकवतो. इथे पण मी फ्लावरच चिटकवतो. सेमच होती. इथे इथे आणि सगळीकडे एक चिटकवूया छोटंवालं. आता आपण इथे पण लावून घेऊया. लावू इथे. ते मोठंवालंच लागेल अरे. छान केलं पिल्लू तू ना. आता आपण याला सुकू द्या. मग आपण एकदम छान. किती वेळ लागला. त्याच्यात दाखवलेलं की असं होईल लगेच, पण त्या रीलमध्ये करायला तर लय वेळ लागतो बाबा. ते फास्ट फॉरवर्ड मध्ये असणार ना. कलर केलं, मग सगळं. त्यांनी पण कलर केलं होतं का. नाही, टीचर बोललेली ना, म्हणून मी केलं ह्याच्यावर. टीचर बोललेली की असं क्रियॉन कलर आला. टीचर बोललेल्या, त्याच्यामुळे मी कलर केलं तर आता छान वाटतं. तर इथे आपण आपला फॅमिली फोटो चिटकवून बघूया. चांगला वाटतंय. चिटकवू? ते आधी
सगळं सुकू दे पहिलं हा पण. झाले. हम्म. तर आता मी हा फोटो चिटकवतोय. मी चिटकवते. बापरे, इथे ग्लू लागला. तर हे बघा झालंय. आता आपण याला सुकू द्या. हे बघा. थांब ते जरा उचलत सुकू नाही दे. मी. बघा तुम्ही. जर तुम्हाला आवडलं असेल ना तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाऊस आला. पाऊस आला. पाऊस. तर हे बघा असं झालंय. आता ते नीट सुकलं नाही त्याच्यामुळे. तर तुम्हाला आवडलं असेल ना तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांब, वरती पकड जरा. वरती पकड वरती.